लंबे संघर्ष के बाद राम मंदिर निर्माण का कार्य शुरू हो गया है। इस मंदिर निर्माण के साथ ही शुरू हो गई है निधि संकलन की प्रक्रिया। इसका एकमात्र उद्देश्य है कि देश का हर नागरिक राम मंदिर निर्माण में अपना योगदान दे सके। किसी को ऐसा ना लगे कि कुछ लोगों ने मिलकर मंदिर का निर्माण कराया है, बल्कि जब एक दिव्य भव्य मंदिर बन के निर्मित हो तो पूरे देश के नागरिक कह सकें कि इस मंदिर के निर्माण में हमारा भी योगदान है। इसके लिए राष्ट्रीय स्वयंसेवक संघ और विश्व हिंदू परिषद के द्वारा राम मंदिर के लिए निधि संकलन कार्य शुरू किया गया है। इसी सिलसिले में आज यहाँ पर विश्व हिंदू परिषद और RSS के कार्यकर्ता साठे नगर में आए हैं। यहाँ पर हम कुछ लोगों से बात करेंगे कि आखिर उनका राम मंदिर निर्माण के लिए संकलन देने के लिए क्या उद्देश्य है, लोगों के क्या विचार हैं, ये हम उनसे मिल के जानेंगे। पूरे दुनिया में पुराना इतिहास बोलेगा तो अपना हिंदू का है, और सबसे अच्छा काम राम भगवान का ही है। राम भगवान सबके लिए है, हिंदू के लिए ऐसा नहीं। उनका इतिहास पुराना देखेंगे ना, उन्होंने सबके लिए काम किया। राम भगवान सबके लिए, वो तो हम मानते हैं, क्योंकि हम आतंक समाज में जो काम करते ना, वो समाज एक्चुअल जो सीता का अपहरण हुआ था तभी से वह मतलब जो हनुमान है एक्चुअल मातंग समाज का ही है, ऐसा इतिहास में लिखित है। मतलब राम के साथ हमने समाज ने हमारा पहले काम किया है। सेतु मतलब जो सेतु बांधने वाले थे सब है दे काम मातंग समाज के ही थे, ऐसा इसलिए तो हम सबको समाज के लिए वही बोलना चाहते हैं कि राम मंदिर के लिए हम सब कुछ सब समाज के साथ ही, जितना लोगों से हमारे समाज से जितना सा जो घर से जो जितना मिलेगा किसका पैसा है वो हम पैसे के हिसाब से जमा करके देंगे। आज या संपूर्ण भारतामध्ये निधि अभियान चालू आहे, आणि त्या निधि अभियानासाठी मातंग समाज उत्सुक आहे। ज्या मातंग ऋषीने शबरीला रामाचं दर्शन घडवण्यासाठी मार्ग दाखवला आणि ती शबरी रामाचं दर्शन घेतली, म्हणून या रामायणामध्ये आमच्या मातंग समाजाचा फार मोठा इतिहास आहे। सेतू बांधण्यासाठी मातंग समाजाची जी सेना होती, वानर सेना होती, हनुमान होते, अशा प्रकारची ज्या वानर सेनाने जे सेतू बांधला ते मातंग समाजाचं फार मोठं कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे, म्हणून राम आम्हाला आवडतं आहे। आम्हाला एकट्या मातंग समाजालाच राम नाही, तर या भारत देशामध्ये जे काही अनेक जाती धर्माचे लोक आहेत, पंथाचे लोक आहेत, सगळ्या लोकांचा राम आहे, सगळ्या लोकांचं संरक्षण रामाने केलेलं आहे, म्हणून राम हा भारत देशातल्या सर्व जनजातींना लोकांना आवडतो। म्हणून आज राम मंदिराचं बांधकामाला सुरुवात होणार आहे, त्यांना निधी जमा करण्यासाठी आमच्या मातंग समाजाला आम्ही प्रवर्तक केलेला आहे। आमचा मातंग समाज निधी काय असेल ते निधी द्यायला तयार आहे। माझ्या कुटुंबामध्ये 20 लोक आहेत, 5 वर्षापासून ते माझं वय 74 आहे, तर 20 लोकाची प्रत्येकाची 100-100 रुपयेप्रमाणे मी पावती पाडणार आहे, आणि ती पावती त्या पावतीवर ज्या जन्मतारीख असली पाहिजे आणि त्या पावती पाडून मी ते लॅमिनेशन करून ठेवणार आहे। जेव्हा माझा नातू जेव्हा 30-35 वर्षाचा होईल, जेव्हा अयोध्येला जाईल, जेव्हा तो सर्टिफिकेट दाखवेल, तेव्हा ती पावती दाखवेल, तेव्हा पंतप्रधानाला मान्यता मिळणार नाही, पण माझ्या नातूला त्या ठिकाणी प्रवेशाला मान्यता मिळणार आहे, म्हणून ती पावती तुम्ही तयार करावी। हे आमच्या मातंग समाजाला मी सांगतो की बाबा, राम मंदिरासाठी तुम्हाला जे काय निधी 10 रुपयापासून जे पुढची निधी द्यायचा असेल तर तुम्ही द्या, सगळं मातंग समाजा देण्यामध्ये तयार आहे। हा मातंग समाजानेच हिंदू धर्माची स्थापना केली आहे, आणि मातंगपासूनच हिंदू धर्म स्थापन झालेला आहे, त्याच्यापासूनच राम निर्माण झालेले आहेत। बाली, सुग्रीव, हनुमान या सगळ्या वारेंस येणारे सेतू बांधला आणि रामाला त्या सेतूवरून सीतेला श्रीलंकेतून घेण्यामध्ये प्राधान्य मिळालं, म्हणून आज मातंग समाजाचा इतिहासामध्ये धर्मामध्ये या भारत देशामध्ये फार मोठा इतिहास आहे, म्हणून मातंग समाजसुद्धा तुम्हाला निधी देण्यास तयार आहे। सब लोगों के राम भगवान सबके लिए है, आज राम मंदिर बन रहा है उसके लिए सबके लिए गर्व है, और हमारे समाज के लोगों ने सबने निर्धार किया है कि 10 रुपये से लेके 1000 रुपये 2000 रुपये जो भी देना होगा उसके लिए निधि देंगे, और हम सब समाज वाले राम भगवान को मानने वाले हैं, पूरे हिंदुस्तान में मानने वाले हैं, पूरे विश्व में मानते हैं राम भगवान को, हर जगह राम भगवान का नाम होता है। आज मंदिर बांध रहे हैं, इतने सालों से उस मंदिर का निर्माण हो नहीं रहा था, आज हुआ है, और उसके लिए हम लोग सभी लोग अपना अपना योगदान देंगे। मैं अपने समाज के लोगों को यही संदेश देना चाहता हूँ कि आप हम सब हिंदू हैं, राम के प्रति जो भी कुछ देना चाहते हैं सब लोग जो भी देना देंगे उसके लिए देना चाहिए, और देते रहेंगे सब लोग।
राम ये हिंदू धर्म के दैवत है और सब हिंदू धर्म राम को मानते हैं। जो आज भव्य राम मंदिर बनने जा रहा है उसमें हमारे मातंग समाज के लोग, हम लोग हिंदू है, हिंदू मातंग, हम लोग सब मिलके ये राम मंदिर के भवन के बारे में जो बन रहा है उसका स्वागत है। और हम लोग हिंदू धर्म के साथ में हमको राम को मानते हैं, क्योंकि बजरंगबली ये हमारे कुल से आते हैं। जो बजरंगबली हनुमान जो है वो मातंग कुल से है, इसके लिए हम लोग हमेशा के लिए, मतलब हम लोग अभी धर्म जागरण का काम करते हैं और मातंग समाज का इतना बड़ा टीम यहाँ पर काम कर रही है कि ये हिंदू धर्म को बचाओ, ये मुहिम लेके हम लोग चल रहे हैं। तो हमारा यही कहना है कि राम मंदिर का जो भी आज तक जो प्रश्न था कि मंदिर उनका बनना चाहिए, कि हमारी ख्वाहिश है कि वो जल्दी से जल्दी होना चाहिए, हमारी ख्वाहिश है। सर, सब लोग राम मंदिर में कुछ ना कुछ योगदान दे रहे हैं, आपके समाज के हमारे ऊपर जो धर्म जागरण का जो है मातंग परिजन योजना का जो हमारी जिम्मेदारी हमारे ऊपर दिए है, हम निश्चित उसके ऊपर हमारा जो योगदान है वो हम जरूर करेंगे। जो भी जिम्मेदारी हमारे ऊपर दिए है वो हम पूरी करेंगे। हम लोग योगदान है हमारा कि वो राम मंदिर जल्दी जल्दी बनना, और हमारा समाज जो है कि हम राम मंदिर बनाने में हम पूरी एकजुट होंगे और राम मंदिर बनाने में हम कोशिश करेंगे। राम सबके हैं, सब में राम है, सब में राम है, इसलिए हमारे जान में भी राम है। और राम एक धर्म के नहीं है, सबके राम है। सुपर नेचुरल पावर जो है वो राम है, वो सबके अंदर है, इसलिए एक कोई किसी धर्म का राम नहीं है। राम ने सबको इकट्ठा करके, ऐसा जाति धर्म ऐसा कुछ नहीं था राम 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 के राज्य में, रामाच्या राज्यामध्ये असं काही जाति धर्म नव्हता, आणि म्हणून त्या ठिकाणी अभंगसुद्धा लिहिलेला आहे। झाले राम राज्य काय उने अम्माशी, धरणी धरी पिके काही वळल्या म्हैशी, अशा प्रकारचं वातावरण एकदा रमणीय रामाच्या राज्यात वातावरण होतं। त्यामुळे जाती धर्म वगैरे तिथे कोणत्या विशिष्ट जातीचा राम नाही, सर्वाचा राम आहे आणि सर्वांमध्ये राम आहे। की वारकरी संप्रदायाचा मंत्रच आहे राम कृष्ण हरी, आणि राम कृष्ण हरी मंत्र असल्यामुळे ते रामाशिवाय वारकरी संप्रदायच नाही आहे। तर वारकरी संप्रदाय हा सर्वात मोठा संप्रदाय आहे आणि ते रामापासूनच सुरू झालेला आहे आणि त्याचं चिंतन रामापासूनच केलेलं आहे। वारकरी संप्रदायामध्ये राम आहे आणि त्या वारकरी संप्रदायाला मंदिर निर्माण होण्यासाठी मी असं या ठिकाणी अपील करतो की सर्वांनी त्या ठिकाणी या मंदिरामध्ये योगदान देणं गरजेचं आहे। हे जे मंदिर आहे, हे मंदिर अतिशय विश्वव्यापकतेच्या स्तरावर चांगल्या मोठ्या परिस्थितीमध्ये जगामध्ये चांगलं होईल अशा प्रकारचं मंदिर झालं पाहिजे ते, आणि असं मंदिर करताना त्याच्यामध्ये सर्वांचा वाटा असला पाहिजे। अनेक मंडळी मंदिर बांधून द्यायला तयार आहेत, मोठमोठे उद्योगपती, सरकारसुद्धा बांधून देईल, परंतु ज्या वेळेला असं मंदिर बांधलं जाईल त्यावेळेला त्या मंदिराच्या मागे त्याचं नाव लावलं जाईल किंवा त्या पैसे देणाऱ्याचं कोणाचं नाव लावलं जाईल, पण तसं न होता प्रत्येकामध्ये राम असल्यामुळे प्रत्येकाला आत्मीयता वाटावी यासाठी ते मंदिर प्रत्येकाच्या काहीतरी योगदानामधून झालं पाहिजे। म्हणून त्यासाठी प्रत्येकाने एक एक शिला लावावी, असं कमीत कमी एक शिला जर आपण प्रत्येकाने लावली तर भव्य आणि दिव्य असं एक मंदिर होईल। ते नुसतंच मंदिर नाही आहे, रामाच्या बरोबर त्या ठिकाणी अनेक विविध असे उपक्रम त्या ठिकाणी चालू केले जाणार आहेत की जेणेकरून इंटरनॅशनल लेवलवर, म्हणजे जागतिक लेवलवर त्या कार्यक्रमांचं असं कौतुक केलं जाईल आणि जगामधील सर्व लोक त्याच्याकडे पाहतील की विशेषत्वाने खरंच राम मंदिर आहे, अयोध्यामध्ये राम आहे आणि भारत देशामध्ये राम आहे। अनेक दिवसाचं हे जे कार्य आहे ते आत्ताच्या या काळामध्ये चालू होत आहे, म्हणजे आपण आता भाग्यवान आहे, ही पिढी कमीत कमी आता भाग्यवान आहे की पुढील 2-3 वर्षामध्ये आता हे मंदिराचं काम चालू राहील आणि कमीत कमी 3-4 वर्षामध्ये ते पूर्ण होईल। म्हणून प्रत्येकाला मी या ठिकाणी अपील करतो की आपण प्रत्येकाने याच्यामध्ये आपला खारीचा वाटा का होईना त्या ठिकाणी दिला जावा। रचनाकार म्हणत आहेत, आदर्शांचा आदर्श राम, श्रीराम जय राम जय जय राम, ते आदर्शांची प्रतिष्ठापना म्हणून हे राष्ट्र मंदिर आहे। भारतामध्ये जी अनेक मंदिरं आहेत त्या मंदिरापैकी हे एक मंदिर असे याची संकल्पना नाही आहे। या मंदिराचे जे ट्रेझरर आहेत, ज्याला आपण खजिनदार म्हणतो, पूजनीय गोविंद देवगिरी महाराज, यांची संकल्पना आहे की दिस राम टेम्पल विल बी दी कल्चरल युनिव्हर्सिटी ऑफ दी युनिव्हर्स। केवळ भारताचंच नव्हे तर संपूर्ण जगाचं सांस्कृतिक विद्यापीठ असलं पाहिजे
असं राम मंदिर आपल्याला उभं करायचं आहे. त्यामुळे या महान अशा योगदानामध्ये प्रभू रामचंद्रांची आजच्या युगामधली आवश्यकता, त्यांच्या चरित्राची, त्यांच्या विचारांची, त्यांच्या आचारांची आवश्यकता आपण लक्षात घेऊन या राम मंदिरामध्ये आपलं योगदान आपण वैयक्तिकरित्या ठरवलं पाहिजे. योगदान म्हटल्यानंतर ते आर्थिक रूपाने आलंच, पण त्यासोबत काय वाचा मने तन मन धन आपण ज्याला म्हणतो त्या पद्धतीने आपला वेळ ही या राम मंदिराला देण्याची आवश्यकता आहे. जसं रामसेतू बांधत काम चालू असताना खरीने आपला वाटा त्याच्यामध्ये घेतला होता, तो वाटा आपण आपल्या पद्धतीनं ठरवला पाहिजे आणि आपल्या कामधंद्यातून, आपल्या नोकरीतून, आपल्या व्यस्त जीवनातून, संसारातून वेळ काढून या मंदिरासाठी आपली जी एक वीट आहे ती आपण लावली पाहिजे. असं म्हटलं जातं की सत्य संकल्पाचा दाता नारायण, त्यामुळं हा संकल्प हा सत्य आहे, हे काम जे आहे हे रामाचंच आहे आणि प्रभू रामचंद्र त्याला पूर्णत्वाला नेणारच आहेत, पण त्याच्यामध्ये माझं वैयक्तिक योगदान काय यासाठी आपण विचार केला पाहिजे आणि आपली वैयक्तिक सक्रियता सर्वांच्या संगतीने, सर्वानुमते संघटितपणे यामध्ये आपण केली पाहिजे. आणि विचार करत असताना प्रभू रामचंद्रांची आवश्यकता आणि ही जी अयोध्या आहे, ही अयोध्या आपल्याला आपल्या मनामध्ये सजवायची आहे, म्हणजे आपलं मन हीच एक अयोध्या करायची आहे आणि या मनामध्ये आपल्याला प्रभू रामचंद्रांची स्थापना करायची आहे. केवळ अयोध्यातलं मंदिर हे प्रतिकात्मक आहे, परंतु आपला जो मुख्य उद्देश आहे तो हा की हे आपलं जे मन आहे हेच आपल्याला प्रभू रामचंद्राप्रती समर्पित करायचं आहे. तर असा भव्य विचार घेऊन हे प्रभू रामचंद्रांचं कार्य, त्यांचं मंदिर आपण या ठिकाणी उभं करत आहोत. तर माझी वारकरी संप्रदायातील सर्व साधुसंत, भाविक मंडळी, तसेच सर्व हिंदू समाज आणि अन्य समाज ही भारतातील या सर्वांना विनंती आहे, नम्र निवेदन आहे की कृपया आपण या विषयाचं गांभीर्य, या विषयाची आवश्यकता लक्षात घेऊन आपण या कार्यामध्ये सहभागी व्हा. आपला कमीत कमी का होईना पण जो वेळ आहे तो वेळ या कार्यासाठी द्या अशी मी आपण सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो. 500 साल के संघर्ष के बाद माननीय सर्वोच्च न्यायालय ने राम मंदिर के फेवर में ऑर्डर दिया और उसके बाद में माननीय पंतप्रधान जी ने भूमि पूजन किया और आज इस देश को राम मंदिर से राष्ट्र मंदिर तक अगर लाना है तो यही सबसे अच्छा एक मौका है जिसमें हम इस देश को संगठित कर सकते हैं, जिसकी अखंडता सदैव बनी रहे इसका ये प्रयास है. और घर घर से एक ईंट जानी चाहिए, इस देश के हर भारतवासी का ये मंदिर है. तो इसी बहाने इस मौके को कोई भी संगठन खोना नहीं चाहता है. आज इसी बहाने इस देश में जो हम कह सकते हैं जातिवाद, प्रांतवाद, भाषावाद, इसको तुरंत उसको ख़त्म करने का ये प्रयास है और देश को अखंडता, देश में अखंडता पुनः लानी है और राम मंदिर से राष्ट्र मंदिर स्थापना करने का प्रयास है. देश के हर भारतवासी का ये मंदिर है. तो इसी बहाने इस मौके को कोई भी संगठन खोना नहीं चाहता है. आज इसी बहाने इस देश में जो हम कह सकते हैं जातिवाद, प्रांतवाद, भाषावाद, इसको तुरंत उसको ख़त्म करने का ये प्रयास है. हम सभी जानते हैं कि हज़ारों वर्ष से हिंदू समाज खंडित था, देश विदेशों में बिखरा हुआ था, भारत में भी बिखरा हुआ था. तो ये एक प्रयास है कि पुनः हिंदू समाज संगठित हो और इस राष्ट्र को निर्माण करें. ये मौका मिला है हमारे देश को कि जो हिंदू समाज खंडित था उसे पूरा दुनिया में जो खंडित था उसे पुनः संगठित करने का ये मौका है और इसीलिए इस देश को राम मंदिर से राष्ट्र मंदिर तक ले जाना है. लेटेस्ट अपडेट और खबरों के लिए TV1 इंडिया को सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलें.